हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुसरा अध्याय शिकणार आहोत. प्रथम मंगलाचरण म्हणते आणि मग आपण दुसऱ्या अध्यायाचा अभ्यास चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 1.5-2 तास बसून ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहिली, त्यांनी लिहिली नसती तर हा उपक्रम घडू शकला नसता. त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया आणि हा अध्याय चालू करूया. आता हा अध्याय चालू करण्या अगोदर मला प्रश्न विचारायचे आहेत. तुम्हाला अनम्यूट करायचा चान्स मी देत आहे. तर आता मला सांगा की अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता. त्यांनी कोणती कारणं सांगितली की मला युद्ध करायचं नाहीये? तुम्ही हात वर करा. पूजा माताजी बोला. अनम्यूट करायला येतंय ना तुम्हाला? अरे असं झालं का परत? हा करा आता अनम्यूट. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण बोला. अर्जुनाचं असं म्हणणं होतं की हे युद्ध मी माझ्या नातेवाईकांच्या सोबतच करतोय जे माझे प्रियजन आहेत. तर या युद्धात जर सगळे कर्ते पुरुष मारले गेले तर आमचे कुळाचार कोण पाळणार? मग आमच्या पूर्वजांचं श्राद्ध कोण करणार? आमच्या कुलाच्या स्त्रियांचं रक्षण कोण करणार? आणि जर आमचे पूर्वज जर अतृप्त राहिले तर आमच्या पुढच्या पिढ्यांना त्याचा खूप त्रास होईल आणि सगळीकडे अधर्म माजेल. त्यामुळे तो युद्ध करण्यासाठी उत्सुक नव्हता. बरोबर आहे. आणि मयूर प्रभूजी काही तुम्हाला आणि सांगायचंय, ऍड करायचंय? युद्ध जर आपण म्हटलं तर कोणाचा विजय आणि कोणाचा पराजय असतो. अर्जुन खूप मोठ्या इच्छात होता की आपण जर विजयी झालो तर आपले जे भाऊबंद आहे ते हरणार आहे, म्हणून तो त्याच्यामुळे युद्ध करण्यास तयार नव्हता. बरं. शिल्पा माताजी. हरे कृष्ण मॅडम. अर्जुनाला या 5 मुख्यत्वे कारण होती. एक होती की करुणा, दुसरा त्यांना या युद्धामध्ये आनंद घेता येणार नव्हता, दुसरं हे युद्ध म्हणजे एक पाप होतं कारण त्यांचे स्वकीय त्याच्या समोर होते,
आणि चौथं जे महत्वाचं होतं की कौटुंबिक परंपरा पूजा, माताश्रींनी जसं म्हटल्याप्रमाणे की जर आपली अख्खी पिढी जर ह्याच्यामध्ये या युद्धामध्ये नाश झाली तर आपले जे बालकं आहेत किंवा आपल्या ज्या स्त्रिया आहेत, आपले वृद्ध आहेत, तर त्यांना सांभाळ करणारं कोण नाहीये, आपले कुलाचार सांभाळण्यासाठी कोणी नाहीये. आणि दुसरं, स्वतः या संपूर्ण परिस्थितीमध्ये अर्जुन हा असमंजस झाला होता. त्यांना कळत नव्हतं की नक्की काय आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे अर्जुन युद्धासाठी तयार नव्हते. अगदी बरोबर, परफेक्ट सांगितलं. इतरांनी ज्यांनी उत्तरं दिली आहेत त्यांनी हात खाली करा आणि ज्यांनी उत्तरं नाही दिली आहेत त्यांनी हात तसाच वर ठेवा, कारण मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. म्हणून मी आपला क्लास एक 10 मिनिटं अगोदर चालू करते, म्हणजे जरा इंटरॅक्टिव्ह होऊ शकतो. तर आता आपण दुसरा अध्याय चालू करतोय. या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे गीतेचे सार किंवा गीतेचा सारांश. तुम्ही इतर कुठल्याही भगवद्गीतेमध्ये बघितली तर तुम्हाला सांख्य योग असं दुसऱ्या अध्यायाचं नाव दिसेल. त्याला सांख्य योग का म्हणतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि श्रील प्रभुपादांनी गीताचा सारांश असे का म्हटलंय किंवा गीतेचे सार या दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे. तर असं का म्हटलंय त्यांनी, कारण ज्याप्रमाणे आपण एखादा सिनेमाचा ट्रेलर बघतो तेव्हा आपल्याला ट्रेलरकडे बघून लक्षात येतं की हा जो सिनेमा आहे हा ऍक्शन पॅक्ड मूवी आहे की फॅमिली ड्रामा आहे की यात एखादं क्रिमिनल केस सॉल्व्ह केलेली आहे, मिस्ट्री आहे. म्हणजे आपल्याला थोडक्यात लक्षात येतं की हा पिक्चर कसा आहे. मग आता हे गीतेचे सार याच्यामध्ये कृष्णाने अर्जुनाला थोडं थोडं सगळं सांगितलंय. त्यांनी कर्मयोग सांगितलेला आहे, भक्तियोग सांगितलेला आहे, थोडा ध्यान योग किंवा हठयोगी सांगितलेला आहे. तर थोडं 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 कृष्णाने सर्व काही सांगितल्यामुळे या अध्यायाचं नाव श्रील प्रभुपादांनी गीतेचा सारांश असे दिले आहे. आता आपण या अध्यायात बघूया की कृष्ण अर्जुनाला काय सांगणार आहे. आता काल आपण पहिला अध्याय होता त्यात काय बघितलं, एक क्विक रिकॅप घेऊया की धृतराष्ट्रांनी चौकशी केली की माझी मुलं आणि पांडूची मुलं हे काय करतायत. दुर्योधनाने पांडव सेनेची व्यूह रचना बघून तो अतिशय भयभीत झाला आणि तो द्रोणाचार्यांकडे गेला आणि त्यांनी सांगितलं, बघ आवाज येत नाहीये माताजी. आवाज माझा येत नाहीये का? येत आहे. हा, मग तुम्ही जरा तुमचे सेटिंग्स चेक करा. तर दुर्योधनाने त्याची भीती व्यक्त केली पांडव सेनेची व्यूह रचना बघून, आणि त्यांनी आपल्या आचार्यांना सांगितलं, बघा तुमचाच शिष्य द्रुपद पुत्र जो आहे तो आता तुम्ही जे काही शिकवलेली त्याला युद्धनीती आहे तुमच्या उलट तो आता वापरणार आहे. आणि मग शंखनाद झाल्यावर सर्व कौरवांची हृदये विदीर्ण झाली. अर्जुन म्हणाला मी युद्ध करणार नाही, आणि कृष्णाला त्यांनी सांगितलं माझा रथ दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन जा. आणि त्यांनी कौरव सेनेचं निरीक्षण केल्यावर त्याचे हातपाय गार पडले, गांडीव त्याच्या हातातून घसरून पडला आणि तो म्हणाला की मी युद्ध हे करणार नाही. आणि त्यांनी कारण सांगितली की मी युद्ध का नाही करणार. मग आता या दुसऱ्या अध्यायात एक मिनिट मी सर्वांना म्यूट करते. कुमुद माताजी म्यूट करता? येस माताजी. हा, तुम्ही अनम्यूट होऊन जा मग माताजी. चालेल. अनम्यूट व्हा माताजी. अर्जुनाने 5 कारणं सांगितली आणि प्रत्येक कारणावर आज कृष्ण उत्तर देणार आहे की अर्जुना तू जो विचार करतोयस तो पूर्ण चुकीचा आहे.
आता ही कारण तुम्ही मला सगळी सांगितली. पहिलं कारण होतं करुणा, कारण हे सर्व स्वजन आहेत माझे, मी त्यांना मारू शकणार नाही. दुसरं कारण अर्जुनाने सांगितलं आनंद नाही, की जरी मी जिंकलो तरी माझं कौतुक करायला कोण आहे इकडे, कोणीच नसणार, आणि अशामध्ये एवढं मोठं राज्य घेऊन मला काय आनंद मिळणार आहे. मग पाप, इकडे अर्जुन म्हणाला की हे सर्व माझे गुरु आहेत, माझे आजोबा आहेत, यांना मारणं म्हणजे मोठं पाप आहे, हा घोर कर्म मी करणार नाही. मग कौटुंबिक परंपरा, जर या युद्धामध्ये कर्ते पुरुष जे आहेत ते जर ठार मेले तर मग घरच्या मुलांना, स्त्रियांना रक्षण कोण देणार, आणि त्यांना जर मारलं तर ज्या स्त्रिया आहेत त्या दूषित होतील, त्यांना इतर माणसे फसवतील, आणि अशाने वर्णसंकर तयार होईल आणि अधर्म सर्वत्र पसरेल. आणि या 4 कारणांमुळे अर्जुन म्हणाला मी असमंजस आहे. आता आपण पुढे बघूया आज आपण काय शिकणार आहोत ते. अर्जुनाची जी कारणं होती, प्रत्येक कारणावर कृष्णाने उत्तर दिले. जेव्हा त्यांनी करुणा सांगितलं तेव्हा कृष्णाने त्याला आत्म्याचं ज्ञान दिलेलं आहे. जेव्हा जेव्हा अर्जुनाने सांगितलं आनंद नाही, तेव्हा कृष्णाने सांगितलंय तू चुकीचा विचार करतोयस, दोन्ही बी आनंद आहे, आणि मग त्यांनी कर्मकांड सांगितलेलं आहे. मग हे पाप आहे. कृष्णाने सांगितलंय की भक्तीमध्ये जेव्हा तू माझ्या आदेशाचं पालन करतोस त्यात पाप नाहीये. मग असमंजस, कृष्णाने सांगितलंय तू असमंजस आहेस कारण तुझी बुद्धी एकाग्र नाहीये, तुझी बुद्धी फोकस्ड नाहीये, त्या बुद्धीला अनंत शाखा फुटलेल्या आहेत, म्हणून तू असमंजस आहे. आणि मग अर्जुन त्याला प्रश्न विचारतो की असा कुठला माणूस असतो की ज्याची बुद्धी अगदी एकाग्र असते. मग कृष्ण स्थिताधीर मुनीबद्दल अर्जुनाला सांगतो, आणि एक कारण पारिवारिक परंपरा नष्ट होतील याचं उत्तर कृष्ण 3ऱ्या अध्यायात देणार. कुमुद माताजी आज अनुवाद वाचता का? पल्लवी माताजी आज नाही येणार आहे. ओके माताजी, मी करते. बरं, 1 मिनिट. हा वाचा श्लोक आणि अनुवाद. हो, हरे कृष्णा. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून मला उपदेश द्या. करा. हरे कृष्ण. आता बघा, आत्तापासून भगवद्गीता चालू झालीये. इतके अर्जुन इतकं बोलला, पहिला अध्याय झालेला आहे, पण कृष्णाने त्याला काहीही उपदेश केला नाहीये, काहीच उपदेश केलेला नाहीये. आणि आता अर्जुन जेव्हा कृष्णाला सांगतोय की मी तुझा शिष्य आहे आणि मी तुमचा शिष्य आहे, तुम्हाला शरण आलो आहे, कृपया मला उपदेश करा. म्हणजे जे आपण इकडे लक्षात घ्यायचंय की जोपर्यंत आपण शरण जात नाही तोपर्यंत आपल्याला कृष्णाकडून मार्गदर्शन मिळत नाही. आपल्याला शरण गेलं पाहिजे. आपण म्हटलं पाहिजे मी तुमचा शिष्य आहे. बघा, या श्लोकावरून आपल्याला समजतं की आपण प्रार्थना कशी केली पाहिजे. आपल्याला सुद्धा अनेक आयुष्यामध्ये निर्णय घ्यावे लागतात आणि
निर्णय हे जे आपण घेतो त्याच्यावर आपलं आयुष्य आधारित असतं. आता कितीतरी निर्णय असतात. एक 8वीतला मुलगा असेल, तो त्याच्या मनामध्ये विचार असेल की मी मराठी घेऊ की फ्रेंच घेऊ की संस्कृत घेऊ. हाच मुलगा जरा मोठा झाल्यानंतर 10वीत गेल्यानंतर मी सायन्स घेऊ, कॉमर्स घेऊ की आर्ट्स घेऊ. मग आणि पुढे त्याचं ग्रॅज्युएशन वगैरे झाल्यावर मी बिझनेस चालू करू की मी नोकरी करू. मग त्याच्यानंतर लग्न कोणाबरोबर करू, मग मला घर घ्यायचंय, कुठल्या एरियामध्ये घेऊ, किती मोठं घेऊ. एक सारखे आपण निर्णय घेत असतो. आणि जेव्हा आपण आपल्याला कुठलाही निर्णय घ्यायचा असतो तेव्हा आपण आपल्यापेक्षा वडीलधारी जी माणसं आहे किंवा ज्यांना अनुभव आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांच्याकडे जाऊन आपण घेतो. पण जेव्हा आपण अनुभव घेतो तेव्हा आपण 3 गुणांनी बद्ध असतो. तमोगुण, रजोगुण किंवा सत्वगुण. आणि तिन्ही गुणांनी बद्ध असल्यामुळे आपण जो निर्णय घेतो तो नेहमी बरोबरच असतो असं नाही. किंवा आपण कुठल्या तरी एक्सपिरियन्स्ड माणसाकडे गेलो आणि त्याला सांगितलं की तुम्ही माझ्यासाठी निर्णय घ्या, तरी तो देखील कितीही एक्सपिरियन्स्ड असेल तरी आपला 360 डिग्रीजचा व्ह्यू त्याला नसल्यामुळे त्याच्या सुद्धा चुका होतात. आणि आता इकडे बघा, जेव्हा आपल्याला कृष्णाकडे प्रार्थना करायची असेल, आपण आपल्याला सुद्धा आपल्यावर सुद्धा संकट येतात, तर आपण प्रार्थना करताना काय म्हटलं पाहिजे की कृष्णा मी तुला शरण आलेलो आहे, निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे हे तू मला सांग आणि मला मार्गदर्शन कर. अशा तऱ्हेने आपण आपल्याला काय पाहिजे ही कृष्णाला ऑर्डर कधीच करायची नाही. एक लक्षात ठेवायचं की कृष्ण हा श्रेष्ठ आहे, आपण कनिष्ठ आहोत. आपली पोझिशन ही नेहमी सबऑर्डिनेट आहे. आपण कधीही कृष्णाला सांगू शकत नाही मला हे दे, मला ते दे, मला हे हवंय. पण आपण असं सांगू शकतो की निश्चित सर्वात श्रेयस्कर काय असेल हे तू माझ्यासाठी कर. आता श्रेया आणि प्रेया हे 2 शब्द आहेत. श्रेया म्हणजे काय आहे की जे अंतिम म्हणजे शेवटी त्याचा फायदा होणार आहे. आणि प्रेया म्हणजे काय आहे की ज्याचा लगेचच फायदा होणार आहे. म्हणजे एक उदाहरण सांगते तुम्हाला. एखादा मुलगा असेल आणि त्याला क्रिकेट बघायला खूप आवडतंय आणि मॅच चालू आहे आणि तो मुलगा आईकडे हट्ट करतो आणि सांगतो की मला घरीच बसायचंय, मला शाळेत जायचं नाही, मला 4-5 दिवस जायचं नाही. आणि तो घरी बसतो आणि तो इमिजिएटली त्याला आनंद मिळतो. घरी बसायचा, अभ्यास नाही करायचा, मॅच बघायची. याला प्रेया म्हणतात. आणि श्रेया म्हणजे काय आहे की तो मुलगा जरी क्रिकेटची मॅच असेल तरी नाही, तो शाळेत जातो, व्यवस्थित अभ्यास करतो. तर अंतिम फायदा कोणाचा आहे की जो मुलगा रोज सिन्सिअरली शाळेत जातो. क्रिकेट मॅच, सिनेमा आणि काय कुठला इव्हेंट असेल तर शाळेत न जाणं हे शेवटी फायदेशीर ठरणार नाही. तर इकडे आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रार्थना करताना आपण कृष्णाला म्हटलं पाहिजे की माझ्यासाठी जे काय फायदेशीर आहे, श्रेयस्कर आहे असं तू माझ्यासाठी कर, असं आपण बोललं पाहिजे. आता जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा आपल्या 3 पर्सनॅलिटीज असतात. एक फिजिकल पर्सनॅलिटी असते, एक सायकोलॉजिकल मेकअप असतो आणि एक आपली आध्यात्मिक पर्सनॅलिटी असते. आता जेव्हा तुम्ही दुसऱ्या कोणाकडे जाता विचारायला की मी काय करू, मी अशा अशा संकटात आहे किंवा मला आता हा निर्णय घ्यायचा, तेव्हा कितीही शिकलेला अनुभवित माणूस असेल तर त्याला जास्तीत जास्त तुमची फिजिकल पर्सनॅलिटी आणि सायकोलॉजिकल पर्सनॅलिटी समजू शकेल.
पण जी आध्यात्मिक पर्सनॅलिटी आहे, जो तुमचा स्पिरिच्युअल कोशंट आहे, हा तो जोपर्यंत ओळखू शकत नाही तोपर्यंत निर्णय तुमचा पूर्ण बरोबरच असेल, किंवा तो जो माणूस तुम्हाला जे काय सांगणार आहे ते अचूक असेल हे सांगता येत नाही. युजली असं असतं की तो निर्णय चुकतो. तो स्पिरिच्युअल अँगलनी जो आध्यात्मिक माणूस आहे, तो जो निर्णय सांगतो, तो निर्णय नेहमीही श्रेयस्कर ठरतो इन द लॉंग रन. तर आता आपण इकडे, मला तुम्हाला आता विचारायचं आहे, हात वर आहेत ना तुमचे, की इकडे अर्जुनाने सांगितलंय मी तुम्हाला शरण आलो आहे. तर शरण जाणं म्हणजे काय करणं, किंवा शरण कसं जायचं? आशिष प्रभूजी बोला. बोला. सुजाता माताजी, तुम्हाला हे करता येत आहे का? हा, ठीक आहे. आता बोला आशिष प्रभूजी. हरे कृष्ण. झालं मॅडम. हा बोला आशिष प्रभूजी, मग त्याच्यानंतर सुजाता माताजी. तशी 5-10 मिनिटात येते. हा मला चालेल चालेल. येते मी माताजी. बोला. बरं सुजाता माताजी बोला. हा, जय श्री कृष्ण. हा बोला. शरण जाणे म्हणजे आता मी सगळं तुमच्यावर सोपवून दिलं आहे. आता जे काही चांगलं वाईट जे काही याच्यानंतर घडेल, तर मला तुम्ही त्याच्यातून चांगला मार्ग दाखवा. पूर्णपणे मी तुमच्यावर अवलंबून आहे. आता मी तुम्हाला समर्पित झालाय. तुम्ही जो मार्ग दाखवाल तो उत्तम, आणि मला चांगला मार्ग तुम्ही निश्चित दाखवाल, त्याला म्हणतात शरण जाणे, असं माझ्या बरोबर आहे. टेक्नोस्पार्क कोण आहे? प्रभूजी माताजी बोला. हरे कृष्ण माताजी. हा बोला. शरण जाणे म्हणजे काय की आपण सर्व म्हणजे मनस्वी, मनापासून आणि शरीरापासून भगवंताला शरण जाणे, आणि इथून पुढे ज्या घडणाऱ्या घटना आहे याचा सर्वस्वी जबाबदार मग भगवंत असेल, भगवंताचा मार्ग. बरोबर आहे. चालेल. कोण? अनूप प्रभूजी बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण बोला. शरण जाणे म्हणजे आपण तन मन धनानं मनाभावापासून भगवंताचं श्रवण करणे आणि आत्मज्ञान प्राप्त करून घेणे. चालेल. बरं, आता मी सांगते. शरण जाणे, प्रभूशी प्रांजल शरणागती हा भक्तीचा गाभा आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझे आहे, तुझ्या इच्छेनुसार सर्व घडावे, हा सर्वश्रेष्ठ शरणागती मंत्र आहे. मी तुझा आहे, सर्व काही तुझे, तुझी इच्छा परम आहे, आणि कृष्णाच्या इच्छेप्रमाणे आपले मागणे असावे. त्याच्या इच्छेशी तर आपल्याला समर्पित व्हावंच लागतं, पण त्याच्या इच्छेनुसार आपलं मागणं असावं. तर आणि सर्व काही हे कृष्णाचंच आहे, हे प्रभूचंच आहे, ही जाणीव ठेवणं आणि समजणं की त्याची इच्छा परम आहे, हे जेव्हा आपण समजतो तेव्हा आपण म्हणू शकतो की मी कृष्णाला शरण गेलेले आहे, की कृष्णा मी तुझा आहे, सर्व काही तुझे आहे, तुझ्या इच्छेनुसार सर्व घडावे. आता इकडे बघा स्लाइड मध्ये तुम्हाला अर्जुन दिसतोय का? अर्जुन किती त्याच्या चेहऱ्यावर केवढं दुःख आहे, त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, आणि एकदम तो कौरव सेना बघून खूप घाबरलेला आहे. तर आता कृष्णाच्या चेहऱ्याकडे बघा. कृष्ण कसा आहे? शांत आहे. आपल्या शिष्याचा जो भाव आहे त्याचा कृष्णावर काहीही परिणाम झालेला नाहीये.
तर गुरु कसा पाहिजे? गुरु हा असा पाहिजे. आता कृष्ण कोण आहे? आता इकडे बघा, जेव्हा धृतराष्ट्र बोललेला आहे तेव्हा म्हटलेलं आहे धृतराष्ट्र उवाच. अर्जुन बोललेला आहे तर म्हटलेलं आहे अर्जुन उवाच. संजय बोललेला आहे तर म्हटलंय संजय उवाच. पण कृष्ण बोललाय तेव्हा कृष्ण उवाच नाही म्हटलंय. काय म्हटलंय? श्री भगवान उवाच. मग भगवान का म्हटलंय कृष्णाला? तिकडे का नाही म्हटलंय श्री कृष्ण उवाच? तर आता ज्याप्रमाणे आपल्या मराठीमध्ये काही शब्द आहेत बरं का, धनवान म्हणजे ज्याच्याकडे प्रचंड धन आहे, किंवा बलवान ज्याच्याकडे खूप बळ आहे, तर त्याचप्रमाणे भगवान, भग हा संस्कृत शब्द आहे, त्याला खूप अर्थ आहे. त्यातला एक अर्थ म्हणजे ऐश्वर्य. जो षड ऐश्वर्यानी परिपूर्ण आहे, ज्याच्याकडे सगळीच ऐश्वर्य आहे, त्याला म्हणतात भगवान. आता 6 ऐश्वर्ये ही कोणती आहेत की आपण ज्याला 6 ऐश्वर्य किंवा ऐश्वर्य संपन्न म्हणतो? तर ते केव्हा म्हणतो? जेव्हा आता कृष्ण अतिशय सुंदर आहे, हा, की त्याच्याकडे सुंदरता आहे, त्याच्याकडे श्रीमंती आहे. आपण आपल्या सर्वांचे जरी पैसे एकत्रित केले तरी कृष्णाच्या संपत्तीबरोबर त्याची तुलनाच होऊ शकणार नाही. तो आपण एका पूर्ण ब्रह्मांडाचे, म्हणजे 14 लोक आहेत या आपल्या ब्रह्मांडात, त्यांचे सुद्धा पैसे जरी आपण एकत्र केले तरी देखील त्याची तुलना कृष्णाच्या संपत्ती पुढे काहीच होणार नाही. तो तर अनेक अशी ब्रह्मांड आहे आणि प्रत्येक ब्रह्मांडाचा तो नायक आहे. तर तो खूप श्रीमंत आहे. कृष्णाकडे खूप शक्ती आहे, खूप बल आहे, कृष्णाकडे प्रसिद्धी आहे. आपल्या इकडे बघा, लोक जास्तीत जास्त एका देशामध्ये प्रसिद्ध असतात किंवा जगभर प्रसिद्ध असतात, इतकंच असतं. पण 14 लोकांमध्ये प्रसिद्धी खूप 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 म्हणजे जवळजवळ नसते असं आपण म्हणू शकतो. आता तुम्ही बघा, कृष्ण प्रत्येक ब्रह्मांडामध्ये सर्वांना कृष्ण कोण आहे हे माहित आहे, म्हणजे कृष्ण प्रसिद्ध आहे. आणि कृष्णाकडे ज्ञान आहे, तो ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि त्याच्यामध्ये संन्यास वृत्ती सुद्धा आहे. म्हणून संन्यास वृत्ती म्हणजे काय? आता समजा जर माझ्याकडे खूप पैसे आहेत, माझ्याकडे कोणीतरी आलं आणि मला सांगितलं की मला तुझे पैसे दे, तर मी म्हणेन नाही बाबा, मी तुला एवढे पैसे देऊ शकणार नाही, थोडेसे देईन किंवा देणारही नाही. पण कृष्ण तसा नाहीये, त्याच्याकडे पूर्ण संन्यास वृत्ती आहे. म्हणजे तुम्ही त्याच्याकडे गेला तर त्याच्याकडे जे जे काय आहे तो ते सर्व काही देईल, याला म्हणतात संन्यास वृत्ती. म्हणून ही जी षड ऐश्वर्य आहेत, सौंदर्य, श्रीमंती, बल, प्रसिद्धी, ज्ञान आणि संन्यास, ही पूर्ण तऱ्हेने फक्त कृष्णाकडे आहेत आणि म्हणून कृष्णाला भगवान म्हणतात. आणि ही जी षड ऐश्वर्य आहे त्या षड ऐश्वर्याकडे आपण सुद्धा आकर्षित होतो. म्हणजे एखादा मुलगा असेल तो एखाद्या मुलीच्या सौंदर्यावर आकर्षित होईल, किंवा एखादा मित्र असेल त्याचा आणि एक मित्र असेल जो खूप प्रसिद्ध आहे, त्यांनी तो आकर्षित होईल. म्हणजे जीवनामध्ये ही जी षड ऐश्वर्य आहेत त्यांनी आपण सुद्धा आकर्षित होतो. आता बघा, आता मला तुम्हाला विचारायचं आहे की आता तुम्हाला इकडे या स्लाइड मध्ये काय दिसतंय, कोण सांगेल? आता वेगवेगळ्या जणांनी हात वर करा, तुम्हाला अनम्यूट करता येतंय.
रेडमी बोला. धोका दिसतंय. धुकं दिसतंय, ठीक आहे. हा, आणि आता पुढचा प्रश्न संदीप प्रभूजी, मला सांगा की आता तुम्ही ड्राईव्ह करताय आणि लांबून तुम्हाला एक क्षितिज दिसतंय, आता जवळ आलाय तुम्ही, आता तुम्हाला काय दिसतंय बोला संदीप प्रभूजी. झाड. जय कृष्ण माताजी. बरोबर बरोबर, झाड दिसतंय. हा, त्याच्या पुढे मदन प्रभूजी, आता पुढचं उत्तर तुम्ही द्या. हा, आता तुम्ही झाडाच्या जवळ आलात, आता तुम्हाला काय दिसतंय पोपट. सांगा. झाडावर एक पोपट दिसतो. एक पोपट दिसतोय आणि ते कुठला तरी फळ खातोय. हा, तर आता बघा, आपल्या सर्व मानवांमध्ये 4 दोष आहेत. ते 4 दोष कोणते आहेत? एक म्हणजे प्रत्येक मानवामध्ये दुसऱ्यांना फसवायचा कल असतो. त्याच्यानंतर आपली इंद्रिये आहेत ती परिपूर्ण नसतात. आपल्याला चुका करण्याचा कल असतो आणि आपण नेहमी भ्रमित असतो. हे 4 दोष प्रत्येक मानवामध्ये असतात. त्याचं पर्सेंटेज जे आहे ते वेगवेगळं असू शकेल, पण हे 4 दोष आपल्या मानवांमध्ये असतात. आता मी जर तुम्हाला सांगितलं, तुम्ही आरशाशिवाय तुमच्या डोळ्यांनी तुमच्या भुवया बघू शकता का? तुमचं काय उत्तर असेल? आरशाशिवाय दुर्गा माताजी नाही, तुम्ही बघू शकत नाही. आता तुमचे डोळे आणि तुमच्या भुवया अंतर किती आहे? डोळ्यामध्ये आणि भुवयामध्ये हार्डली 1 सेंटीमीटर असेल अंतर, तरी देखील जवळची गोष्ट तुम्ही बघू शकत नाही. त्याच्यावरून हे सिद्ध होतं की आपली इंद्रिय परिपूर्ण नाही. आता काही लोक असतात, जर तुम्ही त्यांना म्हटलं की तुझा विश्वास आहे का श्रीकृष्णांवर, हा जर नास्तिक असेल तर म्हणेल नाही, माझा विश्वास नाहीये. तर मी कृष्ण जर माझ्या समोर आला, मी कृष्णाला बघितलं, तर मी म्हणेन की श्रीकृष्ण आहे. असे जी विधानं करतात ही अतिशय हानिकारक आणि धोकादायक आहे. आणि अशा माणसाला तुम्ही सांगायचंय की तुझी इंद्रिय परिपूर्ण नाहीये, ती अपूर्ण आहे, म्हणून तू कृष्णाला बघू शकत नाहीस. आणि त्याला विचारायचं, तुम्ही तुझ्या डोळ्यांनी तू तुझ्या भुवया तरी बघू शकतोस का? खूप लांब कुठेतरी एक पक्षी उडत असेल आकाशात वगैरे तर ठीक आहे, आपण म्हणतो, पण जवळची गोष्ट तुझ्याच शरीरावरची, तुझ्याच भुवया तू बघू शकत नाही. तर जर आपल्याला कृष्णाला बघायचं असेल तर आपली सर्व इंद्रिय कशी पाहिजे? परिपूर्ण पाहिजे, तरच आपण बघू शकतो. माताजी, बॅकग्राऊंडला खूप आवाज येतोय, बॅकग्राऊंडला खूप सगळ्यांचा आवाज येतोय. माईक कोणाचा ऑफ नाहीये, म्यूट नाहीये. सर्वांना म्यूट करा माताजी, आवाज नाही येत व्यवस्थित. झालेत ना सगळे आता म्यूट की नाही? नाही झालेत, अर्ध्या जणांचेच आहेत ऑन. हा, चालेल. हा, तर हे जे कृष्ण जो आहे त्याला जर आपल्याला बघायचं असेल तर आपली इंद्रिय कशी पाहिजे? आपली इंद्रिय परिपूर्ण पाहिजे. कारण जो परफेक्ट आहे, जो स्वतः परिपूर्ण आहे, जो परफेक्ट आहे, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड आहे, जो परफेक्ट ऍब्सोल्यूट आहे, तर त्याला बघण्यासाठी आपण सुद्धा परफेक्ट पाहिजे ना, आपण सुद्धा परिपूर्ण पाहिजे, नाहीतर आपल्याला कृष्ण दिसणार नाही. तर मराठीमध्ये म्हण आहे ना, जशी दृष्टी तशी सृष्टी, त्याचप्रमाणे जशी भक्ती तशी दृष्टी. म्हणजे आता मी तुम्हाला पहिली स्लाइड दाखवली, तुम्ही कृष्णापासून खूप लांब होता,
त्याच्यामुळे तुम्हाला काय दिसला? फक्त प्रकाश दिसतोय. म्हणजे जेव्हा आपण थोडी थोडी भक्ती करायला लागतो, थोडी थोडी नाही, खूप चांगली करतोय, पण तरी सुद्धा आपण खूप लांब आहोत, तेव्हा आपल्याला काय दिसतो? फक्त प्रकाश दिसतो. पण जसं जसं आपण आपली प्रगती होऊ लागते, तेव्हा आपल्याला एक झाड दिसते, एक ऑब्जेक्ट दिसतो. म्हणजे आपण जरा कृष्णाच्या जवळ आलोय. आता हे जे आपल्याला फक्त प्रकाश दिसतो, त्याला कृष्णाचं ब्रह्म किंवा ब्रह्मन रूप म्हणतात. जिकडे कृष्णाच्या भोवती जो तेजाचा वलय आहे, जो प्रकाश आहे, तो पहिल्यांदा दिसतो. आणि जेव्हा आपण आणि जवळ जातो आणि प्रगती होते, तेव्हा आपल्याला आपल्या हृदयामध्ये स्थित असलेला चतुर्भुज परमात्मा जो आहे, अशा तऱ्हेने आपल्याला कृष्णाचं दर्शन होतं. पण आपण खूप जवळ गेलो की तेव्हा आपल्याला आता तुम्ही या झाडाच्या एकदम जवळ गेलात आणि तुम्हाला हा पोपट दिसलेला आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण शुद्ध भक्त होतो, शुद्ध भक्त झाल्यानंतर आपल्याला कृष्णाचं श्याम सुंदर रूपाचं दर्शन होतं. आणि ते जे श्याम सुंदर रूपाचं दर्शन आहे, ही भक्तीची अंतिम पायरी आहे. हे बघा, इकडे कृष्ण आहे, कृष्णाच्या भोवती तेजाचं वलय आहे. प्रथम जेव्हा आपण खूप लांब असतो तेव्हा आपल्याला हे तेजाचं वलय दिसतं. ज्याप्रमाणे आपण ट्रेननी जातो, जर कधी प्लॅटफॉर्मवर उभे असू आणि ट्रेन लांब ऐकू, तर प्रथम आपल्याला ट्रेनचे हेडलाईट्स दिसतात, पण आपण ओळखू शकत नाही ट्रेनचा आकार किती आहे, किती डबे आहेत, ट्रेन कुठली आहे. आपल्याला हेडलाईट्स दिसतात. पण जेव्हा ट्रेन जवळ स्टेशनच्या प्लॅटफॉर्मच्या जवळ आल्यानंतर आपल्याला ती जरा अंधुकशी दिसते आणि आपल्याला लक्षात येतं की ही ट्रेन आता आलेली आहे आणि ही बहुतेक आपली गाडी आहे. पण जेव्हा ट्रेन येऊन स्टेशनवर थांबते, तेव्हा मात्र आपली ती कुठली गाडी आहे आपण व्यवस्थित ओळखू शकतो. आपली गाडी असेल तर चढू शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण शुद्ध भक्त होतो, तेव्हा आपल्याला कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे, या श्याम सुंदर रूपाचं दर्शन होतं. ही अंतिम पायरी आहे, हा आत्मसाक्षात्कार आहे की आपण कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे ते जाणू शकतो. कुमुद माताजी आलेले आहेत का? हरे कृष्ण हरे कृष्ण. हो, मी आली आहे. हा. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिः धीरस्तत्र न मुह्यति. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यांतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला युद्ध करायचं नाहीये. त्याला असं वाटतंय की हे सगळे माझे स्वजन आहेत, त्यांना मी मारणार आहे. आता कृष्ण अर्जुनाला ज्ञान देतोय आणि कृष्ण काय सांगतो, अरे आत्मा हा याचं एकसारखं स्थलांतर होत असतं, त्याचं जे मायग्रेशन एकसारखं चालू असतं. आणि आता बघा, एक लहान मूल आहे, 2 महिन्याचं मूल आहे, तो आता थोडा मोठा झाला, 4 वर्ष, 10 वर्ष, 40 वर्ष. आता 40 वर्षाचा झाल्यानंतर तो परत 2 महिन्याच्या बाळाच्या शरीरामध्ये येऊ शकतो का? नाही येऊ शकत. तर कृष्ण इकडे अर्जुनाला तेच सांगतोय की आत्म्याचं एकसारखं स्थलांतर होत
असतं. आता सुद्धा ते स्थलांतर चालू आहे. अगोदरची स्थिती, अगोदरचे जे शरीर आहे 2 महिन्याचं, त्यात काय परत जाता येत नाही आणि हे स्थलांतर चालूच राहतं. आता तुम्ही मला सांगा की समजा जर एक माणूस नदीमध्ये बुडतोय आणि त्यांनी चांगला सूट घातलेला आहे 20,000 आणि सोन्याचं घड्याळ घातलंय आणि तुम्हाला पोहायला येत आहे. आता तुम्ही पाण्यामध्ये उडी मारल्यावर काय कराल? त्याचं सूट काढाल, त्याचं सोन्याचं घड्याळ आहे ते काढाल की त्या माणसाचा जीव वाचवाल? आता तुम्ही सांगा बरं मला, तुम्ही काय कराल ते? हात वर करा, मी तुम्हाला अनम्यूट केलंय. कुमार प्रभूजी बोला. जगदीश प्रभूजी अनम्यूट. आवाज हा माणसालाच बोला. वाचवणार, माणसालाच वाचवणार ना. माणसाला वाचवणार. बरं प्रमोद प्रभूजी मला सांगा, माणसाला का वाचवणार? आणि त्याचे मी जर तुम्हाला सांगितलं की त्याचे 20,000चा सूट आहे, 1 लाखाचं सोन्याचं घड्याळ आहे, पण जर ह्युमन बॉडी, माणसाची बॉडी डिसेक्ट केली तर मी तुम्हाला सांगेन याच्यामध्ये थोडस कॅल्शियम आहे, थोडस याच्यामध्ये आयर्न आहे, थोडे ट्रेस मिनरल्स एलिमेंट्स आहे आणि त्या सगळ्याची आपण बेरीज केली तर जास्तीत जास्त या शरीराची किंमत 1,000-2,000 आहे. तर तुम्ही या शरीराच्या पाठी नका लागू. 1 लाख रुपये त्या सोन्याचं घड्याळ आहे, 20,000चा सूट आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. तर तुम्ही ऐकाल का माझं? बोला प्रमोद प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. बोला. माताजी, सूट वगैरे किंवा घड्याळ वगैरे आपण त्याची किंमत करू शकतो, ते विकू शकतो, पण शरीर हे आपण विकू शकत नाही. त्यामुळे माणसावर डिपेंड आहे, माणसाच्या विचारशक्तीवर डिपेंड आहे की तो माणसाला वाचवणार की घड्याळ किंवा सूट घेणार. बरं, अभिलाषा माताजी तुम्ही काय कराल? त्या व्यक्तीलाच वाचवेल, कारण की पैसा हे साध्य नाहीये, ते एक साधन आहे फक्त. बरोबर. हा, तर बरोबर प्राण आहे. महत्वाचा. बरोबर आहे. मग इतरांनी हात वर करा, मी प्रश्न विचारेन. आता मी सर्वांना म्यूट करीन. आता तुम्हाला हे ज्ञान मिळालंय की हे पैसे आपल्याला एक वेळ आणि मिळवता येतील, पण एकदा जीव गेला की तो जीव परत येणार नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे की आपण जीवाला वाचवलं पाहिजे. हे ज्ञान आहे. म्हणजे तुमचं ज्ञान आहे की जीव महत्वाचा आहे, पैसा नाही, आणि तुम्ही जीवाला वाचवण्यासाठी धडपड कराल आणि पाण्यातून त्याला बाहेर काढाल. त्याचप्रमाणे अर्जुन आहे, त्याला कृष्ण समजावून सांगतोय की तुझी करुणा जी आहे चुकीच्या दिशेने ती चाललेली आहे. हे जे शरीर आहे, हे शरीर आत्म्याचं वस्त्र आहे. तू वस्त्राचा विचार करू नकोस. मी आता तुला आत्म्याचं ज्ञान सांगणार आहे. तर हे प्रथम कृष्णाने सांगितलं की आत्म्याचं एकसारखं स्थलांतर होत असतं, तर तू इतका विचार करू नको. हे बघा, इकडे त्यांनी दाखवले 2 महिन्याचं बाळ, मग हळूहळू मोठं झाल्यावर तरुणपणी असं, मग म्हातारपणी. 1 मिनिट. तुम्ही अनम्यूट व्हा, मी केला सर्वांना म्यूट. मग म्हातारपणी हे शरीर जीर्ण झाल्यानंतर हा आत्मा हे शरीर सुद्धा सोडून जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नैनं छेदन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः,
न चैनं क्लेदयन्त्यापः न शोषयति मारुतः. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाही. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, बाणाद्वारे त्याला भिजवला येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे आपल्याला कृष्ण आत्म्याचं ज्ञान देतोय. काय सांगतोय की हा जो आत्मा आहे याला शस्त्राद्वारे याचे तुकडे करता येत नाही. शस्त्र का म्हणतोय? अग्नीद्वारे जाळता येत नाही, पाण्याद्वारे भिजवता येत नाही. कारण महाभारतामध्ये ते प्राणघातक अस्त्र शस्त्र वापरत होते. ही अस्त्र शस्त्र पृथ्वीने किंवा म्हणजे पृथ्वी म्हणजे कुठलंही मेटल किंवा अग्नी, वायू किंवा पाणी हे जिन्नस वापरले जात होते आणि ही अतिशय प्राणघातक अस्त्रे होती, ज्याने म्हणजे आता जर तुम्ही म्हटलं तर न्यूक्लिअर मिसाईल्स जशी आहेत तशी. तर कृष्ण त्याला सांगतोय की अरे पण हे कोणी मरणारच नाहीये, यांचं स्थलांतर होणार आहे. आत्मा हा अमर आहे. तर हे जे ज्ञान कृष्ण त्याला सांगतोय की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. म्हणजे कृष्ण त्याला सांगतोय की ज्याप्रमाणे अनालिसिस चालू आहे इकडे की तू शरीर नाही, तू आत्मा आहे. मग हे आत्म्याच्या प्रॉपर्टीज ज्या आहेत हे कृष्ण त्याला सांगतो आणि याला सांख्य योग म्हणतात. म्हणजे जेव्हा आपण अनालिसिस करतो, काय अनालिसिस? आता समजा जर माझ्याकडे एक पेला असेल तर या पेल्यामध्ये काय काय आहे, कुठली कुठली तत्व आहेत. मग मी बघते की यात थोडस लोखंड आहे, यात थोडस क्रोमियम आहे, यात थोडस कॉपर आहे. असं करून लॅबोरेटरीमध्ये टेस्ट करून सगळे जे एलिमेंट्स आहेत हे मला समजतात. म्हणजे अनालिसिस करतो. त्याचप्रमाणे इकडे कृष्ण सुद्धा अर्जुनाला अनालिसिस करून सांगतोय की तू हे शरीर नाहीयेस, तू आत्मा आहेस आणि आत्म्याचं स्थलांतर सदैव होत असतं आणि आत्मा मरत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवाच्य वादांश्च बहुन् वदिष्यन्ति तवाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर काय असेल असे तुला काय आहे? हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण बघा, कृष्ण गुरु आहे. आता अर्जुनाच्या सायकोलॉजीवर कृष्ण आता त्याच्या सायकोलॉजीवर त्याला कृष्णाला माहितीये की अर्जुन हा क्षत्रिय आहे आणि त्याच्या सायकोलॉजीवर बघा आता कृष्ण कसा वार करतोय. कृष्ण सांगतोय अर्जुनाला की तू क्षत्रिय आहेस. क्षत्रिय कसे असतात? त्यांचा एक गुण असतो, ते अपमान सहन करू शकत नाहीत. मग इकडे कृष्ण सांगतोय अरे अर्जुना, तू काय ब्राह्मण आहेस का की तू सगळं विसरशील, तू अलिप्त होशील, तू जंगलात जाशील आणि तिकडे तासन तास बसून ध्यान करशील, जप करशील, असा तू आहेस का? नाही, तुझ्यामध्ये क्षत्रियाचं रक्त आहे. जरी तू जंगलामध्ये गेलास तरी देखील जंगलात जाऊन तिकडे तुझ्या मनामध्ये तो जो अपमान सर्वांनी केलेला आहे या अपमानाने तुला झोप लागणार नाही. किंवा तू जरी ठरवलास की मी हे सगळं विसरून जाईन तरी देखील, समजा जर तू भिक्षा मागायला एखाद्या घरी गेलास आणि घरी तिकडे तुला दिसते की यांच्याकडे अन्नधान्य खूप आहेत आणि तरी तुला भिक्षा दिली नाही, तर तू तुझी तलवार काढशील. कुठेही अधर्म चालू असेल तरी देखील तू तिकडे जाऊन भांडशील. म्हणजे तू ब्राह्मण
होऊ शकणार नाहीस. एका जागी बसून अलिप्त राहून आपला ध्यान करायचं हे तू करू शकणार नाहीस. आणि असा तुझा निंदनीय शब्दामध्ये शत्रूनी अपमान केला तर तू जप ध्यान सुद्धा करू शकणार नाही. कारण तुझं मन जे आहे, तू मनाचं काय करशील, तू जिकडे जिकडे जाणार आहे तिकडे तिकडे तुझं मन तुझ्या बरोबर असणारच आहे. तर मनाचं तू काय करशील. आणि एक लक्षात ठेव की ही जी सगळी लोक असं कधीच म्हणणार नाही की अर्जुन ना हा खूप दयाळू आहे म्हणून तो लढू शकला नाही आणि खरं म्हणजे तो खूप श्रेष्ठ योद्धा आहे असं कोणीही म्हणणार नाही. सगळे जण म्हणतील अर्जुन घाबरला आणि युद्धातून त्यांनी पलायन केलं. आणि असं म्हटल्यानंतर तू हा अपमान सहन करू शकणार नाही. तर तू दुसऱ्यांचा इतका विचार का करतोयस. तू स्वतःला विसरू नकोस. तू आता कृष्ण भावनाभावित जीवन म्हणजे काय बघा की आपण आपल्या स्वशी आपल्या आत्म्याशी कनेक्ट होतो. म्हणून इकडे कृष्ण त्याच्या सायकोलॉजीवर वार करतोय आणि त्याला सांगतोय की हे बघ तू क्षत्रिय आहेस, ही गोष्ट विसरू नकोस. तू अपमान सहन करू शकणार नाहीस. आता आपण पुढे बघूया. आता इकडे कृष्ण सांगणारे आनंद नाही. हरे कृष्ण. कुमुद हरे माताजी. कृष्णा हरे कृष्णा. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गः जित्वा वा भोक्ष्यसे महिं तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हे कौन्तेया, रणभूमीवर तू मारला जाशील तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतो की दोन गोष्टी होणार. समजा जर तू युद्ध जर हरलास किंवा जर तू ठार मेलास, तुझा मृत्यू झाला या युद्धामध्ये, तर तुला वीरगती प्राप्त होईल. तू स्वर्ग किंवा उच्च ग्रहांवर वास करशील आणि अनेक एक वर्ष तू सुख आणि आनंदाचा उपभोग घेशील. आणि समजा जर तू जिंकलास तर पूर्ण पृथ्वीचा तू सम्राट होशील. तर अर्जुना दोन्हीमध्येही आनंद आहे. आणि तू असं का म्हणतोस की आनंद नाही. तर एखादा गुरु असतो, तो असं बोलतो आणि तो मनाचं रूपांतर करतो. आणि नीट इकडे लक्ष देऊन ऐका. कृष्ण म्हणतोय की अर्जुना तू उठ आणि तू युद्ध कर. कुठेही कृष्ण भावना भावी जीवन म्हणजे आपण रिटायर झाल्यावर आराम खुर्चीवर बसून एक जपमाळ हातात घ्यायची आणि वेळ जात नाही म्हणून जप करायचा असं कुठेही नाहीये. आणि इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू तुझी ड्युटी कर, तू तुझं युद्ध कर. आता कृष्ण हा अर्जुनाचा आत्ते भाऊ आहे, मामे भाऊ आहे. तर दोघही कृष्ण तर भाऊ आहेच त्याचा, त्याचप्रमाणे तो त्याचा आता गुरु पण आहे आणि ते दोघं खूप चांगले जिवलग मित्र आहेत. बघा किती गोष्टी आहेत. तरी देखील कुठेही कृष्ण अर्जुनाला सांगत नाहीये की बरं अर्जुन तुला एवढं वाईट वाटतंय ना, तुला युद्ध करता येत नाही ना, तर तू आता घरी जा आणि मी इकडे सगळं सांभाळतो, तुझ्यासाठी युद्ध करतो. आपल्याला काय लक्षात येतं की कधीही गॉड नेव्हर प्रॉमिसेस अ स्टॉर्मलेस सी, ही प्रोव्हाइड्स अ अनसिंकेबल शिप. म्हणजे कधीही आपण जेव्हा केव्हा संकटात असतो तेव्हा कृष्ण कधीही असं म्हणत नाही की ठीक आहे हे तुझं संकट मी दूर करतो किंवा नाही. तो आपल्याला शक्ती देतो त्या संकटाला सामोरे जायचं. आणि त्याचप्रमाणे एक आणि लक्षात घ्या इकडे की ज्ञान हे आपल्याकडे कधी येत नाही. आपल्याला ज्ञानार्जनासाठी एक गुरु शोधला पाहिजे. गुरुकडे आपण जाऊन
ज्ञान घेतलं पाहिजे. तर आपल्याला या दोन गोष्टी लक्षात येतात की कृष्ण अर्जुनाला इतका भक्त आहे, तो शरण गेलेला आहे, तरी देखील तो अर्जुनाला सांगतोय की तू युद्ध कर. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हा, आता इकडे अर्जुनाला वाटतंय की बाबा मी पाप करतोय, हा घोर कर्म आहे, हे जे काय मी करतोय ते बरोबर आहे का? मग कृष्ण आता त्याला भक्ती योग किंवा बुद्धी योग सांगणार आहे की या मार्गामध्ये तर थोडासा जरी तू प्रयत्न केलास तरी मोठ्या भयंकर भयापासून तुझे संरक्षण होणार आहे. तर आता मला हात वर करा, कुमुद माताजी अनम्यूट करा त्यांना आणि मला सांगा की मानवी जीवनामध्ये भयंकर भय हे काय आहे असं तुम्हाला वाटतं? माताजी मी करते, 1 मिनिट. सर्वांना अनम्यूट करतेय. सर्वजण प्लीज एक एक करून. राजलक्ष्मी माताजी. 1 सेकंड. राजलक्ष्मी. हा, ओके. हरे कृष्णा. राजलक्ष्मी माताजी अनम्यूट व्हा. हा, बोला. जय माताजी. जय कृष्ण. हा, बोला. भयंकर भय म्हणजे काय मानवी जीवनाचं? आपल्या मनामध्ये असणारी जी भीती आहे की याच्यानंतर मला काय वाटेल, माझं काही नुकसान होईल का, ह्यामुळे मी अडचणीत येईल का, ही जी सारखी मनामध्ये असणारी भीती ती कोणत्याही स्वरूपात असू शकते. मग येणारे जे संकट असतं त्या संकटाला आपण संकट मानून आपण पुढे असं वाटतं की हे आलेलं महाभयंकर संकट आहे, ते संकटच आहे याचीच भीती जी वाटते तेच. चालेल चालेल. रोहिणी माताजी बोला, तुम्हाला काय वाटतं? अनम्यूट व्हा. हॅलो. हा, बोला. हा, मतलब जय श्री कृष्ण माताजी. मृत्यू हा आपला सगळ्यात मोठा भय आहे मला असं वाटतं. हा, बरोबर. आणि मग आणि माणूस वाटचाल करतो त्या दृष्टीनं जगत राहतो, पण त्याच्या मनात असतेच दुःख की मृत्यू कधी येईल काय नाही, त्याच्यामुळे तो घाबरतच राहतो हमेशा, असं वाटतं मला तरी. चालेल. आता सागर गायकवाड बोला, तुम्हाला काय सांगायचंय? हरे कृष्ण माताजी. बोला. या पृथ्वी तलावरचं सर्वात मोठं भय म्हणजे मृत्यूच आहे माताजी. बरं. आणि कोणाला काही वेगळं सांगायचंय का? कल्याण पाटील प्रभूजी. ह्या मृत्यू सर्वात मोठी भीती आहे असं मलाही वाटतं. चालेल. बरं, इतरांनी हात वर करा म्हणजे आणि मी प्रश्न तुम्हाला विचारीन आणि आता ज्यांनी उत्तरं दिली आहेत त्यांनी हात खाली करा. तर आता आपण बघूया शास्त्र आपल्याला काय सांगतात, श्रील प्रभुपाद काय सांगतात. तर श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सर्वात भयंकर भय म्हणजे आपल्याला आता मानव जन्म मिळालाय. मानव जन्मातून पशु योनीमध्ये जेव्हा आपण घसरून जातो हा सर्वात मोठा भय आहे. आणि पशु योनीमध्ये एकदा आपण गेल्यावर आपल्याला कृष्णाचं नाम घेता येत नाही, आपल्याला त्याची कथा ऐकायला येत नाही आणि आपण कृष्णाच्या पूर्ण विस्मरणामध्ये राहतो. हे मानवी जीवनाचं सर्वात मोठं भय आहे. तर इकडे कृष्णाने सांगितलंय की तू जेव्हा भक्ती योग केलास, तू तुझी ड्युटी केलीयस, मी तुला सांगतोय म्हणून तू जर हे युद्ध केलं तर त्यात काही नुकसान होणार नाही. आता पुढे ऐकूया आपण. आता इकडे बघा, कुमुद माताजी श्लोक म्हणता. माताजी.
नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम् अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. आता बघा इकडे हनुमान आहे. तुम्हाला माहिती आहे ना की हनुमान जेव्हा लंकेला गेला होता तेव्हा त्यांनी पूर्ण लंकेला आग लावली. तर आता जर तुम्ही बघितलं भौतिक दृष्टिकोन बघितला तर हे चुकीचं आहे. आता रावणाचं आणि हनुमानाचं जे काय झालं होतं त्यासाठी पूर्ण लंकेला आग लावणं हे बरोबर नाहीये. पण बघा हनुमान इतकी पूर्ण लंकेला आग लावून सुद्धा हनुमान वंदनीय आहे त्रैलोक्यात. का वंदनीय आहे? कारण तो प्रभू रामचंद्रांचा भक्त आहे आणि त्यांनी लंका जाळली. पण लंका जाळण्यामागे काय होतं? त्याला राग आला होता की ही जी आपल्या स्वामींचा प्रभू रामचंद्रांच्या पत्नीचं हरण केलं. आणि इकडे दुसऱ्या स्लाइड मध्ये विभीषण आहे आणि विभीषण जो आहे त्यांनी प्रभू रामचंद्रांना रावणाला कसं मारायचं हे सांगितलं. असं बघायला गेलं तर विभीषण हा रावणाचा धाकटा भाऊ होता आणि हा सुद्धा आपण म्हणू शकतो की देशद्रोही आहे. पण नाही, त्यांनी प्रभू रामचंद्रांना सांगितलं ही सुद्धा आणि हनुमानाने पूर्ण लंका जाळली. हा भक्तीचा उच्च स्तर या दोन्ही भक्तांनी गाठला. म्हणजे जेव्हा आपण आध्यात्मिक दृष्टिकोन म्हणतो तेव्हा आपण आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघितलं तर हा त्यांनी भक्तीचा दोघांनी उच्च स्तर गाठला. आणि मी कालच तुम्हाला सांगितलं की भगवद्गीता 1.36 मध्ये श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की 6 आतताई असतात ज्यांना आपण माफ केलं नाही पाहिजे पण त्यांच्या बरोबर युद्ध केलं पाहिजे. तर ते 6 आतताई कोणते? की जो दुसऱ्याच्या घराला आग लावतो, जो दुसऱ्याच्या स्त्रीचं हरण करतो, जो दुसऱ्यांना शस्त्रांनी मारतो, जो दुसऱ्याला विष देतो, जो दुसऱ्यांचे पैसे किंवा संपत्ती हडप करतो किंवा प्रॉपर्टी किंवा घर हडप करतो. तर हे जे 6 आक्रमक आहे त्यांना आतताई म्हटलेलं आहे संस्कृत मध्ये. आणि या 6 आतताईंना कधीच माफ केलं नाही पाहिजे असं शास्त्रात दिलेलं आहे. तर अशा तऱ्हेने की जेव्हा आपण इकडे प्रभू रामचंद्र आहेत किंवा श्रीकृष्ण यांच्या आज्ञेचं पालन करतो तेव्हा त्याच्यामध्ये पाप नसतं. आता तुम्ही मला सांगा की एक लाईन ऑफ कंट्रोलवर आपले भारतीय सैनिक आहेत आणि ते शत्रू सेनेबरोबर त्यांचं युद्ध चालू आहे. तर समजा जर एका भारतीय सैनिकांनी 10,000 सैनिकांना मारलं तर त्याला भारतात परत आल्यावर काय होईल? कोण सांगेल मला? आता हात वर करा. अभिलाषा माताजी. अनम्यूट व्हा. बोला. बर दुर्गा माताजी. बोला. त्याचा आदर सत्कार होईल माताजी. आदर सत्कार होईल, त्याचा गौरव होईल. त्याचा गौरव का होईल? तो गव्हर्नमेंट सरकाराच्या आदेशानुसार
तो युद्ध करतोय, तो शत्रूच्या कॅम्प मध्ये गेला, त्यांनी जाळपोळ जरी केला, काही जरी केलं तरी भारतात आल्यावर त्याचा आदर होईल. आता हा जर सैनिक आता ड्युटीवर नाहीये, तो घरी आला आणि त्याचं आणि एका मित्राचं किंवा नातेवाईकाचं भांडण झालं आणि त्या मित्राला अथवा नातेवाईकाला त्यांनी ठार मारलं. आता मला सांगा त्याचं काय होईल जगदीश प्रभूजी? त्याचा तिरस्कार करतील सर्व लोक आणि त्याला तुरुंगात टाकतील. तर जेव्हा तो सैनिक गव्हर्नमेंटच्या इन्स्ट्रक्शन्स खाली, सरकारी आदेशा खाली तो लढाई करतोय, युद्ध करतोय, त्यांनी 10,000 1,00,000 शत्रूंना जरी मारलं तरी त्याचा गौरव होईल. पण ऑफ ड्युटी असताना तो जेव्हा जर त्यांनी त्याच्या मित्राला मारलं तर मात्र त्याला सुद्धा फाशी होऊ शकेल. तर त्याचप्रमाणे इकडे जेव्हा कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू माझ्या आदेशाखाली जेव्हा काम करतोय तेव्हा तुला पाप लागणार नाही, तुला पाप लागणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की आपण सर्वजण नाम घेतो, मग आपण आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो का? मला हा अमका माणूस आवडत नाही, चला त्याला आपण मारून टाकूया, काय? नाही. आपल्याला 3 चेक पॉइंट्स आहेत, गुरु, साधू आणि शास्त्र. तिघांनी हो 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 म्हटलं पाहिजे. गुरु म्हणजे आपले आध्यात्मिक गुरु, साधू म्हणजे जे प्रगत भक्त आहेत ते, आणि शास्त्र म्हणजे शास्त्रात काय लिहिलेलं आहे ते. तिघांनी जेव्हा हो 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 असं आपल्याला उत्तर मिळालं तर आपण एखादी ती ऍक्शन घेऊ शकतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. पारिवारिक परंपरा नष्ट होतील. मी जर निरकर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हा, आता हे उद्याही मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येकाने जर आपापलं कर्म, आपापली ड्युटी व्यवस्थित केली तर सगळीकडे शांती नांदेल आणि धर्म पाळला जाईल. आता इकडे ही स्लाइड आहे, इकडे सगळे जे वृंदावन वासी आहेत त्यांनी कृष्णाचं ऐकून गोवर्धन पूजा केली आणि इंद्राची पूजा केली नाही, म्हणून इंद्र खूप चिडला आणि त्यांनी जोरदार पाऊस पाडवला. इतका पाऊस पाडवला की बिचाऱ्यांना सर्वांच्या घरी सुद्धा पाणी आलं. म्हणून हे सर्व, या सर्वांचं रक्षण करण्यासाठी कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि सगळी माणसे त्या पर्वताखाली आली आणि त्यांना पावसाचा त्रास झाला नाही. तर जेव्हा कृष्ण इकडे काय सांगतोय की मी सुद्धा इकडे बघत बसलो का नाही, माझी ड्युटी काय आहे, माझ्या भक्तांचं रक्षण करणे आणि माझी ड्युटी ही मी केली. जेव्हा प्रत्येक जण आपापली ड्युटी करत तेव्हा अधर्म पसरणारच नाही आणि पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही. अर्जुन, तू चुकीचा विचार करतोयस. प्रत्येकाने आपापली ड्युटी केली, तू आता तुझी ड्युटी केलीस, तू युद्ध केलंस तर सगळेजण काय म्हणते, अरे वा अर्जुन युद्ध करतोय, तो पळून नाही गेला. प्रत्येक स्त्री काय म्हणे, मी पण माझी ड्युटी करीन, मी माझी ड्युटी सोडणार नाही आणि ती तिच्या मुलांना चांगल्या तऱ्हेने वर आणेल, चांगल्या तऱ्हेने त्यांच्यावर चांगले संस्कार करेल. तर अशा तऱ्हेने सर्वत्र समाजामध्ये, राज्यामध्ये शांती असेल. पण तू युद्ध सोडून गेलास, तू कुरुवंशी आहेस, तू राजपुत्र आहेस, तर मग प्रत्येक स्त्री सुद्धा असं म्हणू शकेल, बघा
अर्जुनाने त्याची ड्युटी केली नाही. आता मी सुद्धा माझी ड्युटी का करू, मी हे घर सोडून जाते. तर अशा तऱ्हेने कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू एक आदर्श आहे, तुला तुझी ड्युटी केली पाहिजे. प्रत्येक जण जेव्हा त्याची त्याची ड्युटी करतं तेव्हा धर्म पाळला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. व्यवसायात्मिका बुद्धी एकेहा कुरु नंदन बहुशाखायनंताश्च बुद्धयो व्यवसायिना. जे या मार्गावर असतात त्याची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्याचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की तू काहीतरी डिसाइड कर, तुला काय हवंय. आता तुझी जी बुद्धी आहे ती फोकस्ड नाहीये. तुला काय, तुला करुणा पण दाखवायचे, तुला आनंदही हवाय, सगळे तुला अनेक गोष्टी हव्या आहेत. असं चालणार नाही. तुझी जी बुद्धी आहे ती निश्चयात्मक कर. आणि तू एक लक्षात ठेव की तुझ्या बुद्धीला आता अनंत शाखा फुटलेल्या आहेत आणि अशाने तू तुझा गोल जो आहे, उद्देश जो आहे तो साधू शकणार नाही. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे की अर्जुनाला द्रोणाचार्याने विचारलं, त्यांनी सर्व त्याचे शिष्य होते कौरव आणि पांडव, त्यांना सांगितलं होतं ह्या पक्ष्याचा डोळा आहे त्याच्यावर नेम धरून बाण सोडा म्हणून. आणि सर्वांना त्यांनी विचारलं तुम्हाला काय दिसतंय, प्रत्येकाने सांगितलं आकाश, झाड, पक्षी, फळं, फुलं. पण अर्जुनाने सांगितलं की मला फक्त पक्ष्याचा डोळा दिसतोय. त्या क्षणी द्रोणाचार्यांनी त्याला सांगितलं उचल आणि नेम धर म्हणून. तर असा हा अर्जुन होता, फोकस्ड होता. पण आता त्याची बुद्धी कशी आहे, निश्चयात्मक आहे. आपल्याला सुद्धा हा श्लोक का लक्षात ठेवायचा आहे की आपल्याला सगळ्याच गोष्टी हव्यात. आपल्याला सर्व काही भौतिक हवंय, सर्व काही आध्यात्मिक हवंय. तर आपल्याला तसं दोन्हीकडे पाय ठेवून आपण पुढे जाऊ शकणार नाही. आपल्याला निश्चयात्मक बुद्धी पाहिजे की मला कृष्णाकडेच जायचंय, मला दुसरं काहीही नको. जेव्हा आपण असं म्हणू तेव्हा आपलं मन जे आहे त्याचं रूपांतर होईल आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या बुद्धीचं रूपांतर होईल आणि आपण कृष्णाकडे जाऊ शकू. हरे कृष्ण. आता अर्जुन इकडे कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की निश्चयात्मक बुद्धी, की तुझी बुद्धी जी आहे त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहेत. मग अर्जुन विचारतो मग निश्चयात्मक बुद्धी ही कोणाची असते. मग कृष्ण सांगतो ज्याची निश्चयात्मक बुद्धी असते अशा माणसाला स्थिताधीर मुनी म्हणतात. आणि अर्जुन विचारतो की या माणसाची लक्षणे काय आहे, तो कसा चालतो, कसा बोलतो, कसा बसतो, म्हणजे तो वेगवेगळ्या संकटांना सामोरे कसं जातो, वेगवेगळ्या सिच्युएशन्स मध्ये तो कसा रिॲक्ट करतो. तर आता आपण ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. परम पुरुष भगवंत म्हणाले, हे पार्थ, जेव्हा मनुष्य मानसिक उपजातून उत्पन्न झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय इच्छाचा त्याग करतो आणि जेव्हा त्याला त्याच्या मनाला एकांतातच समाधान मिळते तेव्हा तो शुद्ध दिव्य चैतन्यात असतो असे म्हणतात. आता बघा कृष्ण इकडे काय सांगतोय आपल्याला, तुम्ही तुमच्या नोकरीचा त्याग करा म्हणून सांगतोय का? नाही. तुमच्या कुटुंबाचा त्याग करा म्हणून सांगतोय? नाही. तुमच्या संपत्तीचा त्याग करा? नाही. तुमचे मित्र मैत्रिणी
तो जो तुमचा परिवार आहे त्याचा त्याग करा नाही. कृष्ण काय सांगतोय, तुमच्या इंद्रियांच्या इच्छांचा त्याग करा. म्हणजे इंद्रियांचे विषय असतात आणि त्या विषयांकडे आपण आकर्षित होत असतो, त्या इच्छांचा तुम्ही त्याग करा. जेव्हा तुम्ही त्या इच्छांचा त्याग कराल तेव्हा तुमचं मन खूप शांत होईल, तुम्हाला समाधान मिळेल आणि मग तेव्हा तुमची बुद्धी निश्चयात्मक होईल. आता इकडे बघा, या स्लाइड मध्ये त्यांनी प्रल्हाद महाराज दाखवलेले. प्रल्हाद महाराज हे स्थिताधीर मुनी होते. प्रल्हाद महाराजांच्या त्यांचं आयुष्य कसं होतं, जणू काय रोज एक ट्रायल होती की आता माझे वडील मला मारताय की काय करताय. पण अशा स्थितीमध्ये सुद्धा इकडे साप आहेत, मोठे विषारी साप आहेत. भाले घेऊन हिरण्यकश्यपूनी काही शिपायांना सांगितलं की तुम्ही भाले घेऊन याला मारा. पण हा कसा आहे, भक्त प्रल्हाद एकदम शांत आहे. त्याला 100% माहिती आहे की कृष्ण मला वाचवणार आहे आणि याच्यामुळे तो इतका शांत आहे आणि त्याची काहीही इच्छा नाही. कृष्ण जे काय करेल तेच माझ्यासाठी श्रेयस्कर आहे आणि कृष्ण करणारच काहीतरी. त्याच्यामुळे तो जास्त विचार करत नाही की असं मला ही लोक मारायला आलेली आहेत, हिरण्यकश्यपू वगैरे. तो स्थिताधीर आहे. हे बघा, आगीमध्ये असताना सुद्धा तो शांत आहे आणि तो इतका कनेक्टेड आहे कृष्णाची. स्थिताधीर मुनी तर आहेच आहे, पण इकडे तुम्हाला 7व्या अध्यायामध्ये असणार आहे की अग्नी सुद्धा ही कृष्णाची एक शक्ती आहे. मग ही अग्नी जी आहे याची उष्मा प्रल्हादला जाणवलीच नाही, कारण ही कृष्णाची शक्ती आहे आणि कृष्ण सर्व त्याच्या ज्या शक्त्या त्यांनी सांगितल्या या शक्त्यानं कृष्ण कंट्रोल करतो. म्हणून या अग्नीची उष्मा देखील भक्त प्रल्हादाला जाणवली नाही. दुसरे स्थिताधीर मुनी म्हणजे श्रील प्रभुपाद. श्रील प्रभुपाद बघा, अमेरिकेला गेले. मी तुम्हाला कालच सांगितलं त्यांना 2 हार्ट अटॅक आले, तरी ते गेले. अमेरिकेमध्ये गेल्यावर पहिल्यांदा ते असल्या ठिकाणी राहत होते जणू काही अशी स्लम एरिया जशी असते ना, तशी. सगळे हिप्पी होते, ते सगळे दारू पित होते, सिगरेट ओढत होते. ते सकाळी जेव्हा जायचे त्यांनी पुस्तकात लिहिलंय की अक्षरशः नागडी उघडी ती झोपलेली असायची रस्त्यावर. त्यांच्या अंगावरून पाय टाकून पुढे जावं लागायचं. तर अशा लोकांबरोबर ते राहिले, पण त्यांच्यावर काही फरक पडला का? काहीही फरक पडला नाही. त्यांचं कार्य त्यांनी तसंच जोमाने चालू केलं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दुःखेष्वनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहः वीतराग भय क्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. हरे कृष्णा. तो त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोधापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. आता त्यांनी सांगितलंय स्थिताधीर मुनी म्हणजे काय आहे की त्याचं मन शांत असतं आणि तो त्याच्या स्वमध्ये, त्याच्या आत्म्यामध्ये तो रममाण झालेला असतो. आणि तो कसा असतो, त्याला एखादी कुठली खूप आनंदाची बातमी जरी सांगितली आणि किंवा दुःखाची खूप बातमी सांगितली तरी त्याचं मन स्थिर असतं. कधी आनंदी, कधी दुःखी अशा भावना त्याच्या मनामध्ये येत नाही. मग आता कृष्ण आपल्याला हीच गोष्ट सायंटिफिकली एक्सप्लेन करून सांगणार आहे की आपण एखादी चुकीची स्टेप घेतली
तर आपलं अधपतन कसं होतं. आणि अर्जुनही हे अर्जुनालाही जाणायचंय, त्याला सीताधीर मुनी व्हायचंय. मग अर्जुन कृष्णाला विचारतो की ब्लॉकर काय आहे, मला का होता नाही येते सीताधीर मुनी, किंवा आपलं सुद्धा अधपतन कसं होऊ शकतं हे तुम्ही आता नीट ऐका. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयातून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थित होतो. हरे कृष्ण. म्हणजे आता हे कासव आहे, समोर कुठला तरी मोठा प्राणी आला आणि याचा प्राण धोक्यात आहे, तर ते कासव काय करतं, आपलं अवयव आत ओढून घेतं. त्याचप्रमाणे हे जे सीताधीर मुनी आहेत हे बघताय, इंद्रियांचे विषय बघतात आणि इंद्रियांचे विषय बघितल्यावर त्यांच्या लक्षात येतं की इकडे माझं पतन होणार आहे, आणि म्हणून ते आपली इंद्रिय तिकडनं जातात किंवा आपली इंद्रिय पूर्ण कंट्रोल ठेवतात आणि त्या इंद्रियांचे जे विषय आहेत त्यांचा परिणाम या सीताधीर मुनींमध्ये अजिबात होत नाही. आता आपण ऐकूया हे सायंटिफिकली आपलं अधपतन कसं होतं. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषोपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. इंद्रिय विषयाचे चिंतन करताना मनुष्याची त्या विषयाची आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीतून काम उत्पन्न होतो आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. आता काम म्हणजे काय आहे, ही चैतन्य चरितामृत मध्ये सांगितलेलं आहे. काम म्हणजे आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम, म्हणजे आपल्या स्वतःच्या इंद्रियाची तृप्ती. आत्म म्हणजे स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती जी आहे त्याला आपण काम म्हणतो. मग प्रेम म्हणजे काय, कृष्ण इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम प्रेम, म्हणजे कृष्णाच्या इंद्रियाच्या तृप्तीसाठी जेव्हा आपण काही करतो त्याला प्रेम म्हणतात. आता बघा आपलं अधपतन कसं होतं. आपण इकडे त्यांनी स्लाइड दाखवली आहे, या स्लाइड मध्ये एक मुलगा मुलगी दाखवलेली. हा मुलगा या मुलीला बघतो किंवा ही मुलगी या मुलाला बघते. या बघितल्या बरोबर हा चिंतन करायला लागतो. तर पहिल्यांदा आपलं पतन जे होतं ते चिंतनाने होतं, इंद्रियांच्या विषयाचे आपण चिंतन करायला लागतो. जेव्हा चिंतन करायला लागतो त्या विषयाची आसक्ती वाढते. या मुलाला काय वाटतं की आपण या मुलीबरोबर काही काळ घालवावा, ही मुलगी किती चांगली आहे, हिचा आवाज किती गोड आहे, किती सुंदर आहे. या मुलीलाही तेच वाटतं की हा मुलगा किती चांगला आहे, किती छान बोलतो, किती मदत करतो, आणि हळूहळू त्यांची आसक्ती वाढत जाते. आता आसक्ती वाढत गेल्यानंतर शेवटी मग त्यांचं लग्न होतं. आता काम, त्यांच्या इच्छा ज्या आहेत, इच्छा अशी आहे की एक इच्छा असेल, ती एक इच्छा आपली मिटल्यावर असं कधीच होत नाही माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या नाही. ही इच्छा जी आहे एका इच्छेपासून 2, 2 पासून 4, 4 पासून 10, 10 पासून 100 अशी ही जी इच्छा आहे ही नेहमी वाढतच राहते. आता लग्न झाल्यावर काय होतं, या मुलाच्या अनेक इच्छा असतात, या मुलीच्या अनेक इच्छा असतात, दोघांच्याही सर्व इच्छा काही पुऱ्या होत नाही. जेव्हा इच्छा पुऱ्या होत नाही तेव्हा काय होतं, क्रोध, राग, एकमेकांबरोबर भांडणं होतात. मग ही भांडणं झाल्यानंतर काय होतं, तुमची जी बुद्धी आहे ही बुद्धी भ्रमित होते. आता पुढचं ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः बुद्धिनाशात् प्रणश्यति. क्रोधापासून समूह निर्माण होतो आणि भ्रमित होते.
जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धी नाश होतो आणि बुद्धी नाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. हरे कृष्ण. हा बघा, क्रोध जेव्हा आपल्याला येतो तेव्हा आपण भ्रमित होतो आणि जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धीचा नाश होतो. जेव्हा स्मृती भ्रमित होते इकडे डोमेस्टिक अब्यूज चालू होते. डोमेस्टिक अब्यूजला मराठी शब्द काय आहे कुमुद माताजी? पारिवारिक हिंसा. पारिवारिक हिंसा. ओके, पारिवारिक हिंसा इकडे चालू होते जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा. आणि मग जेव्हा बुद्धीचा नाश होतो तेव्हा मात्र आपण अंधकूपामध्ये पडतो किंवा भौतिक जगामध्ये आपण अगदी रसातळाला जाऊन पडतो. आता हे त्यांनी किती छान डायग्राम करून सांगितलंय बघा, म्हणजे किती सायंटिफिकली आपल्याला गीतेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की इंद्रियांच्या विषयांचं चिंतन चालू झाल्यावर आपल्याला आसक्ती निर्माण होते. आसक्ती झाल्यावर आपल्याला इच्छा होते की आपल्याला ती गोष्ट हवी आहे. मग ती गोष्ट मिळाल्यानंतर इच्छा आपली संपत नाही, अनेक इच्छा होतात. एक जरी इच्छा तुमची पूर्ण नाही झाली की क्रोध निर्माण होतो. क्रोध निर्माण झाल्यानंतर मग माणूस भ्रमित होतो आणि मग त्याची स्मृती सुद्धा भ्रमित होते आणि मग बुद्धीचा नाश होतो आणि मग माणसाचं पतन होतं. तर आता हा आपला अध्याय झालेला आहे. 1-2च आता श्लोक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वतंत्रतेच्या नियामक तत्वानुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारे मनुष्य भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे आता समजा जर आपल्याला कृष्णाची पूर्ण कृपा हवी असेल तर आपल्याला अनासक्त व्हावं लागतं. आपल्याला आपल्या इंद्रियांना नियंत्रित करावं लागतं आणि मगच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. म्हणजे या 2 पायऱ्या झाल्या ज्या आपल्याला चढायच्या आहेत. तर आता आपण बघितलं, आज आपण काय बघितलं? अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करणार नाही आणि त्यांनी कारण सांगितली आणि त्या कारणांवर आज कृष्णाने उत्तरं दिली. त्यांनी सांगितलं करुणा, अर्जुनाने सांगितलं मी हे शरीर नाही, कृष्णाने सांगितलं की युद्ध जरी केला तरी आनंद नाही. मग कृष्णाने त्याला कर्मकांड सांगितलं की दोन्हीत आनंद आहे. अर्जुना, तू युद्धामध्ये तुझा मृत्यू झाला तर तुला स्वर्गलोक प्राप्त होईल आणि तिकडे खूप वर्ष तू आनंदाचा उपभोग घेऊ शकशील आणि जिंकलास तर तू या पृथ्वीचा सम्राट होशील. याला कर्मकांड म्हणतात. कर्म केल्यावर कुठलं तरी बक्षीस, जेव्हा आपण त्या बक्षिसाकडे बघतो आणि त्याच्यासाठी आपण कर्म करतो त्याला कर्मकांड म्हणतात. पापी प्रतिक्रिया, इकडे कृष्णाने बुद्धियोग सांगितला. म्हणजे भक्ती क्रियेमध्ये पाप नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं आपण सुद्धा भक्ती करतो, म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण पाप करू शकतो, नाही, अजून आपण त्या लेवलला पोहोचलेलो नाहीये. तर आपल्याला 3 जणांना 3 चेक पॉइंट्स आहेत, गुरु, साधू आणि शास्त्र. आपण आपल्या भक्तीच्या जोरावर कधीच कुठलंही पाप करू शकत नाही. मग असमंजस, कृष्णाने सांगितलंय तुझ्या बुद्धीला अनंत शाखा फुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे तू माझ्या आदेशाचं पालन करू शकत नाहीयेस. मग अर्जुनाने विचारलं असा कोण आहे की ज्याची बुद्धी एकाग्र असते, निश्चयात्मक असते. मग कृष्णाने सीताधीर मुनीबद्दल सांगितलंय आणि हे पारिवारिक परंपरा नष्ट होतील हे उद्या मी तुम्हाला सांगणार आहे परत. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? आता जी रेकॉर्डिंग स्टॉप करा. ओके.